नमस्कार. आयुर्वेद निसर्ग जीवन या चॅनेलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खोकला या आजारावरती उपाय पाहणार आहोत. खोकला म्हटला की खूपच त्रास आपल्यालाही आणि इतरांनाही होत असतो. तर खोकला हा आंबट फळे, आंबट पदार्थ, तेलकट पदार्थ, जंक फूड यांच्या सेवनामुळे होत असतो. तर कधीकधी बाहेरील संसर्गामुळे सुद्धा होत असतो. खोकला झाला की घसा खवखवतो, मिनटाला खोकावं लागतं. काही वेळा औषध घेऊनसुद्धा खोकला बरा होत नाही. डबल डोस घेऊनसुद्धा पण खोकला बरा होत नाही. वारंवार खोकून शरीराला त्रास होत असतो. जास्त खोकल्यामुळे बरगड्या दुखू लागतात. असे अनेक कारणं आहेत जी खोकल्यामुळे होत असतात. अनेक त्रास आहेत ते खोकल्यामुळे होत असतात. तर अशा खोकल्यावर आज आपण घरगुती उपाय पाहणार आहोत. अगदी तुमच्या घरात सहज उपलब्ध मिळतील अशी औषधे आपण वापरणार आहोत. त्यातील एक औषध आहे मध. मधामध्ये व्हिटॅमिन सी, B6, ॲमिनो ॲसिड तसेच मधामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. अशी अनेक गुणधर्म आढळतात मधामध्ये. म्हणून मध अनेक आजारामध्ये वापरला जातो. त्यातील एक आजार म्हणजे खोकला. खोकल्यावरती सुद्धा मधाचा खूप जास्त प्रमाणामध्ये वापर केला जातो. दुसरा आहे सुंठ पावडर. सुंठ म्हणजे सुके आलं. यामध्ये फायबर असतो, सोडियम आहे, कॅल्शियम आहे. अनेक गुणधर्म याच्यामध्ये सुद्धा आढळतात. आता आपण या दोन औषधींचा वापर कसा करायचा हे पाहूया. मध 1 चम्मच आणि सुंठ अर्धा चम्मच घेऊन पूर्ण एकजीव करायचा आहे. पूर्ण मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाला की हे एक चाटण तयार होते. हे एकजीव झालेलं चाटण मिश्रण थोडं एकाच टाईममध्ये खायचं आहे. खाऊन झालं की त्याच्यावरती अर्धा तास कोणताही पदार्थ खायचा नाही किंवा कोणत्याही प्रकारचं पाणी, ड्रिंक वगैरे पियायचं नाही आहे. या पद्धतीने हा उपाय जर तुम्ही केलात, दिवसातून 2 वेळा हा उपाय तुम्हाला करायचा, सकाळी आणि संध्याकाळी. जर तुमचा खोकला जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही हा उपाय दिवसातून 3-4 वेळासुद्धा करू शकता. परंतु काळजी फक्त एवढीच घ्यायची आहे की उपाय केल्याच्या नंतर हे चाटण तुम्ही खाल्ल्याच्या नंतर अर्धा तास काही खायचं नाही, पाणी प्यायचं नाही. एवढंच फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या उपायाने तुमचा खोकला नक्की 100% बरा होईल. तुमचा किती जुना खोकला असेल तरी पण या उपायाने तो बरा होईल. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन माहिती मिळत राहील. धन्यवाद.